हॅलो फ्रेंड्स, नीलूज इन्स्टंट डिलाईट चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर कारल्याची एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. कारलं म्हटलं की आधी लहान मुलं अगदी नाक मुरडायला लागतात व त्यांना ती कारल्याची भाजी कशीच आवडत नाही. पण ही रेसिपी आहे स्टफ्ड कारल्यांची. त्यामुळे मला अगदी खात्री आहे की ही रेसिपी जर तुम्ही बनवली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळी ही अगदी मिटक्या मारत खातील. चला तर मग मी तुम्हाला साहित्यात सांगते. इथे मी 2 कारली घेतली होती व त्या 2 कारल्यांच्या मी अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आहेत. त्याचे बाहेरून मी सगळं पील करून घेतलं आहे व आतून त्याच्या बिया होत्या त्या मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत व अशा लहान लहान आकारात त्या कापून घेतलेल्या आहेत. व आता त्याला लागणारं साहित्य मी इथे घेतलं आहे. 1 वाटी बेसन, ते थोडंसं मी रोस्ट करून घेतलं आहे. इथे 1 वाटी शेंगदाण्याचं कूट, थोडा गूळ, कोथिंबीर, तेल, चिंचेचा कोळ, गरम मसाला, हळद, मिरची पावडर व धण्याची पावडर. व आता आपण ह्या पीसेसना मीठ आधी लावून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण हे थोडं थोडं मीठ घेऊन सगळ्यांवर असं स्प्रेड करणार आहोत व थोडंसं मीठ आपण त्याला आतूनही प्रत्येक पीसला लावून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा कडवटपणा अगदी नाहीसा होतो. आता हे आपण 5-10 मिनटाकरता बाजूला ठेवणार आहोत. आता आपण या स्टफिंग रेडी करणार आहोत. इथे मी हे जे बेसन घेतलं आहे ते घालणार आहे. त्यात आता आपण हे जे दाण्याचं कूट घेतलं आहे ते घालूया. त्यात थोडासा गूळ घालूया. चिंचेचा कोळ घालूया. थोडं मीठ घालूया. थोडा गरम मसाला घालूया. 2 चमचे धण्याची पावडर, थोडी हळद, साधारण तुमच्या आवडीनुसार मिरची ॲडजस्ट करायची आहे. कोणाला एकदम तिखट लागतं, कोणाला कमी तिखटाचं लागतं. व त्यात आता भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. व आता हे सगळं छान आपण मिक्स करून घेऊया. यात आपण साधारण 2 चमचे तेल घालूया. व आता हे छान मिश्रण एकजीव करूया. असं आपलं हे मिश्रण आता छान रेडी झालेलं आहे. आता आपण हे थोडं थोडं करून ह्या कारल्याच्या पीसेसमध्ये स्टफ करणार आहोत. आपण हे असं गच्च भरायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही आपली कारली आता सगळी छान स्टफ करून रेडी झालेली आहे. आता इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यात आता आपण थोडं तेल घालणार आहोत. आपण आता हे तेल जे गरम केलेलं आहे ते छान तापलेलं आहे. त्यावर आता आपण
ही कारली ठेवणार आहोत. व आता त्यावर आपण झाकण ठेवून ती छान शिजू देणार आहोत. थोड्या वेळाने आपण ही छान आता परतणार आहोत. अशी ही सगळ्या बाजूने आपल्याला छान भाजून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा कडवटपणा सगळा निघून जातो व आपल्याला कारलं खातात हे लक्षातही राहत नाही. इतकी छान त्याची टेस्टी कारली होतात. आता ह्या बाजूला परतल्यावर परत त्यावर आता आपण झाकण ठेवून थोडा वेळ परत शिजू देऊया. आपली फ्लेम आपण जास्त मोठी ठेवायची नाही आहे ह्या वेळेला. आता आपण एक एक करून सगळ्या बाजूने ती छान अगदी परतून घेऊया व जोपर्यंत सगळ्या बाजूने ती छान परतून होत नाही तोपर्यंत आपण ती छान खरपूस भाजून घेणार आहोत. प्रॉपर व्हायला थोडासा वेळ लागतो, पण जेव्हा होतात तेव्हा अगदी सुंदर होतात ही कारली. आता ही आपण सरळ करूया. आपण साईडने ती छान भाजून घेतलेलीच आहे. आता आपण ती अशी उभी ठेवूया. आता परत झाकण ठेवून छान शिजू देऊया. आपण रंगावरून पाहू शकता आपली कारली कशी छान अगदी सगळ्या बाजूने छान अगदी खरपूस भाजून झालेली आहे व आता ती एकदम खाण्यासाठी रेडी आहे. आपण ती आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशी आपली स्टफ्ड कारली आता रेडी झालेली आहे. ही कारली आपल्याला अगदी साध्या वरण भाताबरोबर अगदी इतकी छान लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा व तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या कमेंट्समध्ये नक्की कळवा. व माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.